नवदृष्टिकोन न्यूज नेटवर्क कॅमेरामन नितीन पिटले सोबत लातूर शहरात ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा। सध्या तुम्ही पाहत आहात हे दृश्य लातूरच्या रस्त्याचं। शहरातील सर्व भाग जलमय। शासनाने दिलेल्या सतर्कतेचा इशारा खरा ठरतोय, मात्र लोकांची तारांबळ वाढली आहे। कॅमेरामन नितीन पिटले सोबत नवदृष्टिकोन न्यूज नेटवर्क लातूर। रिस्क उगाच घेऊ लागेल बरं का त्याने रिस्क काय नाही तर गेले का त्या आणायला सहज जायला यायचं नाही आपल्याला.